नमस्कार। 27 मार्चच्या घडामोडी घेऊन मी शेखर पटेल यावल न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो। बघूया आजच्या ठळक घडामोडी। सांगवी खुर्द गावात मागील भांडणाच्या कारणावरून एका इसमाला 4 जणांची मारहाण। रावेर येथील गोपालनगरातील तिघाविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा। साकडी येथे सट्टा जुगारवर कारवाई, एकाविरुद्ध गुन्हा दाखल। साकडी येथील शैक्षणिक संस्थेत बोगस शिक्षक भरतीची तक्रार। यावल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत पहिल्या दिवशी 8 अर्ज विक्री। बोरावल खुर्द विकासोमध्ये यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या शेतकरी पॅनलला दयाराम चौधरींच्या विकास पॅनलचे आव्हान। साकडी येथे चोपडा आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते रस्ता विकास कामाचे भूमिपूजन। यावल महाविद्यालयात संशोधन या विषयावर व्याख्यान संपन्न। दहीगावच्या शिवमंदिर व हनुमान मंदिराला चोपडा आमदारांनी दिली भेट। तर पवित्र रमजान महिन्यात यावल शहरातील 5 वर्षीय बालिकेने धरला उपवास। आता बघूया सविस्तर घडामोडी। सांगवी खुर्द या गावात मागील भांडणाच्या कारणावरून एका 50 वर्षीय इसमाला 4 जणांनी जबर मारहाण केली व त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिली। तेव्हा या प्रकरणी 4 जणांविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। सांगवी खुर्द तालुका यावल येथील सुनील रामदास कोळी वय 50 वर्ष या इसमाने यावल पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या घराच्या समोर ते उभे असताना प्रभाकर सुका धनगर, सरलाबाई प्रभाकर धनगर, गोकुळ प्रभाकर धनगर व सतीश प्रभाकर धनगर सर्व राहणार सांगवी खुर्द हे आले व त्यांनी मागील भांडणाच्या कारणावरून वाद घातला। तू केलेली केस मागे घे असे सांगून शिवीगाळ केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी देत फिर्यादीसह त्याच्या पत्नीला मारहाण केली। तर कुऱ्हाडीच्या उलट्या दांड्याने सुनील कोळी यांच्या उजव्या दंडावर, पाठीवर, डोक्यावर दुखापत केली। जखमी अवस्थेत सुनील कोळी यांना यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यात आले, नंतर जळगाव हलवण्यात आले। तेव्हा या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। रावेर शहरात वीज वितरण कंपनीच्या वतीने वीज चोरी रोखण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात आली। यात शहरातील गोपालनगर भागात वीज चोरी करताना 3 जण आढळले, तेव्हा त्यांना दंडाची नोटीस बजावली, मात्र त्यांनी दंड भरला नाही म्हणून तिघाविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। रावेर शहरातील राज्य विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता दिलीप सुंदराणी व वीज तंत्रज्ञ धनंजय पाटील, चेतन भारदे, वासुदेव चौधरी, कमलेश माळी या पथकाने रावेर शहरातील गोपालनगर व स्टेशन रोड भागात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवली। यात आशिष प्रल्हाद पाटील हे वीज चोरी करताना आढळून आले। त्यांच्याकडे 47,698 रुपयाच्या दंडाची नोटीस बजावण्यात आली। सचिन अर्जुन माळी हे देखील वीज चोरी करताना आढळून आले, त्यांना 14,432 रुपयाची दंडची नोटीस देण्यात आली। तर नंदलाल हुकुमचंद पवार हे देखील वीज चोरी करताना आढळले म्हणून त्यांना 24,654 रुपये दंडाची नोटीस देण्यात आली। मात्र दंडाची नोटीस दिल्यानंतर दिलेल्या मुदतीत या तिघांनी राज्य विद्युत वितरण कंपनीकडे दंड भरला नाही। तेव्हा या तिघांनी दंड भरला नाही म्हणून या तिघाविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात वीज वितरण कंपनीचे रावेर येथील सहाय्यक अभियंता
दिलीप सुंदर राणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। साकळी या गावात सट्टा जुगार खेळवताना एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे। त्याच्याकडून सट्टा जुगारची साहित्य व रोख रक्कम हस्तगत केली आहे। ही कारवाई साकळी गावातील पिळोदा रस्त्यावर करण्यात आली असून एका विरुद्ध यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। साकळी तालुका यावल या गावात पिळोदा रस्त्यावर एक जण सट्टा जुगार खेळवत आहे अशी पोलिसांना माहिती मिळाली होती। तेव्हा यावलचे पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक फौजदार मुझफ्फर खान, हवलदार अलाउद्दीन तळवी, होमगार्ड रणछोड कुंभार यांनी साकळी या गावात जाऊन पिळोदा रस्त्यावर तपासणी केली। तेथे राजू मैताप तळवी हा स्वतःच्या फायद्यासाठी कल्याण मटका नावाचा सट्टा लोकांकडून बीट लावत असताना निदर्शनास आला। पोलिसांचे पथक पाहून नागरिक पळून गेले व राजू तळवी याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। साकळी येथील सर सय्यद एज्युकेशन सोसायटीमध्ये दोन शिक्षकांची बोगस भरती झाली आहे अशी तक्रार शिक्षण विभागासह विविध ठिकाणी करण्यात आली आहे। संस्था चालकांनी आपले नातेवाईक यांना आर्थिक देवाणघेवाण करून नियुक्त्या दिल्याचे तक्रारीत म्हटले असून शिक्षक भरतीत तक्रारदाराची निवड न झाल्याने त्याच्याकडून निराधार आरोप होत असल्याचे संस्था चालकांनी सांगितले आहे। साकळी तालुका यावल येथील सर सय्यद एज्युकेशन सोसायटी संचलित अंजुमने इस्लाम उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आहे। या संस्थेत 26 फेब्रुवारी रोजी दोन शिक्षक भरती करण्यात आली, मात्र ही शिक्षक भरती बोगस करण्यात आल्याची तक्रार सिमरन शकील खान व सय्यद अखलाक सय्यद अहमद यांनी केली आहे। या संदर्भात त्यांनी गटशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारीसह शिक्षण मंत्री आदीकडे तक्रारी केल्या आहेत। या तक्रारीत त्यांनी म्हटले आहे की जीवशास्त्र शिकवणाऱ्या शिक्षिका निवृत्त झाल्या होत्या, त्यांच्या जागेवर शिक्षक भरती होणार होती। संस्था चालकांनी 27 जून 2022 रोजी पदभरती काढली। यात सिमरन खान यांनी मुलाखत दिली, मात्र तक्रार झाल्याने ही भरती थांबवावी लागली। तेव्हा तक्रारदार सिमरन खान यांनी विनामूल्य 9वी व 10वीच्या वर्गाला ज्ञानदान केले। आता 26 फेब्रुवारी 2023 रोजी शिक्षक भरती करण्यात आली, मात्र लेखी परीक्षा न घेता तोंडी परीक्षेच्या आधारावर दोन पदं भरती आर्थिक देवाणघेवाण करून करण्यात आली अशी त्यांची तक्रार आहे। दरम्यान सदर तक्रारदार यांची निवड न झाल्यामुळे व आम्ही पारदर्शक निवड प्रक्रिया केल्यामुळे वाईट वाटून नैराश्यातून त्यांनी खोटी तक्रार केल्याचे संस्था अध्यक्ष हाजी सत्तार खान यांनी सांगितले आहे। तेव्हा आता यात चौकशी काय होईल याकडे लक्ष लागलं आहे। हमारे साकली में एक स्कूल चलती है अंजुमन इस्लाम उर्दू हाई स्कूल, जो सर सैयद एजुकेशन के ज़ेर सरपरस्त है। इसमें वहाँ पे अभी दो कैंडिडेट की भर्ती हुई है जो कि इलीगल है। उन्होंने सिर्फ टोंडी परीक्षा के बेस के ऊपर वो करे हुए हैं, ये ओरल के ऊपर उन्होंने सिलेक्शन कर लिए और दोनों कैंडिडेट से उन्होंने 35-35 लाख रुपये लेके कैंडिडेट को भर्ती किए हुए, जो कि बोकस भर्ती है। और उसमें से तो एक कैंडिडेट की पूरी डिग्री ही बोकस है उसने, क्योंकि कोरोना के काल के अंदर इधर फ्रेंड को बैठा बैठा के उससे पेपर छुड़ाया है। तो ऐसी हमने शिक्षण अधिकारी को भी लिखित तकरार दी है और मैं चाहता हूँ कि भाई इसकी छानबीन हो, शिक्षण अधिकारी इसकी वो करे। यावल येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशी 8 अर्ज विक्री झाले आहे, तर अनेक जणांनी या ठिकाणी येऊन उमेदवारी अर्ज संदर्भातील माहिती जाणून घेतली। सायंकाळपर्यंत एकही अर्ज या ठिकाणी प्राप्त झाला नव्हता। बाजार समितीच्या 18 जागेकरिता निवडणूक होत असून नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यासाठी बाजार समितीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी थांबून आहेत। कृषी उत्पन्न बाजार समितीची सार्वत्रिक निवडणूक सुरू झाली आहे। 27 मार्चपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे, मात्र पहिल्या दिवशी एकही अर्ज प्राप्त झाला नाही तर 8 अर्ज विक्री झाले आहेत। बाजार समितीच्या सोसायटी मतदारसंघातील 11 जागा,
ग्राम पंचायत मतदारसंघातील 4 जागा, हमाल मापाळी मतदारसंघातील 1 आणि व्यापारी मतदारसंघातील 2 अशा 18 जागेसाठी ही निवडणूक होत आहे। बाजार समितीच्या सभागृहात नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार असून निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून PF चौहान, सहायक म्हणून MP भारंबे, DV ठाकूर, SD केदारे हे कामकाज पाहत आहे। सोमवारी बाजार समितीच्या कार्यालयात येऊन अनेक जणांनी मतदार यादीची पाहणी केली, तसेच नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी कशा पद्धतीने कागदपत्र लागतील याची माहिती अनेकांनी जाणून घेतली आहे। बाजार समितीच्या 4 मतदारसंघापैकी हमाल मापाडी मतदारसंघात 1008, ग्रामपंचायत मतदारसंघात 666, व्यापारी मतदारसंघात 333 तर सोसायटी मतदारसंघात 600 मतदार आहेत। बोरावल खुर्द येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची सार्वत्रिक निवडणूक होत आहे। संस्थेच्या 13 जागेसाठी 27 उमेदवार रिंगणात आहे। यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या शेतकरी पॅनलला दयाराम चौधरीच्या विकास पॅनलचे मोठे आव्हान आहे। या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले असून सोमवारी सायंकाळी चिन्ह वाटप होत आता मंगळवारपासून प्रचाराला सुरुवात होत आहे। बोरावल खुर्द तालुका यावल येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची सार्वत्रिक निवडणूक आहे। शहराला लागून असलेल्या या निवडणुकीत यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील हे स्वतः उमेदवारी करत असून त्यांचे शेतकरी पॅनल आहे व त्यांच्या पॅनलची दयाराम चौधरी यांच्या विकास पॅनलसोबत सरळ लढत होत आहे। दोन्ही पॅनलकडून प्रचाराची मोठ बांधणी करण्यात आली असून संस्थेत एकूण 13 जागेसाठी 27 उमेदवार रिंगणात आहे। बोरावल खुर्द ही तालुक्यातील लहानशी सोसायटी असली तरी या सोसायटीच्या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे। या सोसायटीत 526 मतदार असून 9 एप्रिलला मतदान होणार आहे। तर या सोसायटीच्या निवडणुकीसाठी प्रचाराची दोन्ही गटाकडून तयारी पूर्ण झाली आहे। सोमवारी या ठिकाणी चिन्ह वाटप करण्यात आले आहे तर मंगळवारपासून या संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात देखील होणार आहे। या संस्थेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून MV महाजन हे कामकाज पाहत आहे। ग्रामीण भागात या निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगले तापले असून राजकीय रणधुमाळी रंगत आहे। साकडी येथे चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार लताताई सोनोने यांच्या प्रयत्नातून अल्पसंख्याक विकास योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले। गावात आमदार निधीतून पेव्हर ब्लॉक बसवले जाणार असून या कामाचे भूमिपूजन आमदारांनी केले। साकळी ग्रामपंचायत कार्यालयाच्या मागे इंदिरानगर प्लॉट हा भाग आहे। हा भाग वार्ड क्रमांक 2 असून या वार्ड क्रमांक 2 आमदार लताताई सोनोने यांच्या निधीतून पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम मंजूर झालेले आहे।
या कामाचे भूमिपूजन आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते विनायक पाटील, शिरसाळ माजी सरपंच गोटूभाऊ सोनवणे, थोरगावन माजी सरपंच समाधान सोनवणे, सचिन चौधरी माजी ग्रामपंचायत सदस्य, सुनीता चौधरी माजी ग्रामपंचायत सदस्य दिनकर माळी, भाजप शहराध्यक्ष नितीन फन्नाटे, विलास पवार भाजपा युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष, आकाश पाटील, नुरोभाई पेंटर, हरिभाऊ पाटील, नितेश कोळीसह कार्यकर्ते प्रसंगी उपस्थित होते. यावल येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये प्राध्यापक प्रबोधनी कार्यक्रम अंतर्गत संशोधन नैतिकता आणि अहवाल लेखन या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. यात मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित यावल येथे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. महाविद्यालयामध्ये महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक प्रबोधनी कार्यक्रम अंतर्गत संशोधन नैतिकता व अहवाल लेखन या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एम डी खैरनार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य प्राध्यापक ए पी पाटील, संजय पाटील उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून प्राध्यापिका डॉक्टर वैशाली एल कोष्टी या होत्या. डॉक्टर वैशाली कोष्टी यांनी सामाजिक जीवनाचा शास्त्रीय अभ्यास करणे संशोधनाचा मुख्य उद्देश असतो, बदल ही नैसर्गिक बाब असते, तेव्हा बदल होतो तेव्हा समस्याही निर्माण होत्यात असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्र संचालन व प्रास्ताविक प्राध्यापक गणेश जाधव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक ए पी पाटील यांनी मानले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर हेमंत भंगाळे, प्राध्यापक डॉक्टर एस पी कापळे, प्राध्यापक डॉक्टर पी व्ही पावरा, संजय पाटील, संजीव कदम, मनोज पाटील, डॉक्टर संतोष जाधव, प्राध्यापक नरेंद्र पाटील, प्राध्यापक सी टी वसावे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिलिंद बोरवडे, संतोष ठाकूरसह आदींनी परिश्रम घेतले. कधी कधी केवळ प्रसिद्धी मिळण्यासाठी किंवा इतर लाभ प्राप्तीसाठी चुकीचे निष्कर्ष तयार केले जात असतात. म्हणजे सर्वसामान्य सिद्धांतास छेद देणारे विधान हे केले जात असते, परंतु पुरेशा पुराव्याच्या अभावी तसे सिद्ध करता येत नाही आणि म्हणून संशोधकाने अशा प्रकारचे वर्तन करणे योग्य नाही. तसेच कोणत्याही हे निष्कर्ष व संशोधन विषयाशी संबंधित इतर माहिती ही प्रकाशित केली जाते किंवा प्रसिद्ध केली जात असते आणि निष्कर्षांविषयी गुप्तता पाळली जाऊ नये, ते निष्कर्ष जे काही तुमच्या संशोधनाचे आहेत ते जनतेला माहीत पडायला पाहिजे. तसंच बऱ्याच वेळा संशोधन प्रकल्प हे काही संस्था किंवा काही व्यक्तींद्वारे हाती घेतले जात असतात, मग अशा वेळी संशोधनासाठी माहिती द्यावी लागत असते. त्या संशोधनासाठी त्यांच्यावर अवलंबून जरी असले तरी संशोधनाचे निष्कर्ष हे संशोधकाने प्रकल्प वृत्तीने काढले पाहिजे. दहिगाव येथे श्री शिवमंदिर व श्री हनुमान मंदिर येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू आहे. या कार्यक्रमामध्ये चोपडा आमदार लताताई सोनवणे यांनी भेट दिली व या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या 10 लाखाच्या पेव्हर ब्लॉक आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन देखील पार पडले. दहिगाव या गावात श्री शिवमंदिर व श्री हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असून या कार्यक्रमात चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांनी भेट दिली आणि त्या ठिकाणी उभारण्यात व केले जाणाऱ्या विकास कामाचे भूमिपूजन त्यांनी केले. त्यांच्या प्रयत्नातून 10 लाखाचे पेव्हर ब्लॉक व 381,000 निधी बांधकामासाठी देण्यात आला आहे. तेव्हा या मंदिरात त्या आल्या असता त्यांचं या ठिकाणी स्वागत देखील करण्यात आलं. याप्रसंगी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. आमदारांच्या प्रयत्नातून गावात विविध विकास कामे होत असून विकास कामांमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. सध्या मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. यात यावल शहरातील सुदर्शन चित्रमंदिर चौकातील एका 5 वर्षीय बालिकेने पवित्र रमजान महिन्याचा रोजा अर्थात उपवास धरला तेव्हा या बालिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. या रमजान महिन्यामध्ये रोजा अर्थात उपवासाचे खूपच महत्त्व असतं.
यात अबाल वृद्धापासून सर्वच उपवास धरतात. यावल शहरातील सुदर्शन चित्र मंदिर चौकात डांगपुरा या परिसरात राहणारे सामाजिक युवा कार्यकर्ते शेख अल्ताफ शेख समद यांची 4 वर्षाची मुलगी आफिरा फातेमा हिने पवित्र रमजान महिन्यातील उपवास धरला. रोजा तिने धरला आणि तो पूर्ण केला तेव्हा तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. तिने उपवास धरला म्हणून आफिरा फातेमा यास आजी आई वडील काका पत्रकार शेख काबीज यांनी आशीर्वाद दिले आहे. या बालिकेने धरलेल्या उपवासाबद्दल तिचं कौतुक होत आहे. तो बिस्मिल्ला करके थोड़ी सी तो तोड़. अब आने इधर देख. अच्छा भाई तेव्हा या घडामोडीसह आज इथेच थांबतो. नवीन घडामोडीसह उद्या पुन्हा आपली भेट घेईल. धन्यवाद.